ठेवा आमका, बाकी काय नको. या साईडला पण पंगत वाडा. हे आई वाडा, आई वाट बघता. नाही मी नाही वाट बघितली. हे काय या टायर्ड झाला व्याला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर मंडळी, आज गणपतीचा 4था दिवस आहे आणि आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहे आमचा गणपती बाप्पा. तर म्हणजे आमच्या गणपतीला खूप जुनी म्हणजे शेकडो वर्षांची परंपरा आहे. माझे पंजोबा गणपती बनवायचे, त्याच्यानंतर आजोबा बनवायचे आणि आजोबा नंतर मी बनवतोय गणपती. आणि ही खूप जुनी म्हणजे खूपच जुनी परंपरा आहे आमची. आणि गणपती दिवशीच आम्ही कलर मारतो आणि गणपती पूजेला लावतो. गावातले सर्व कोयंडे भावकी जेवढे आहेत त्यांचा एकच गणपती, ते घरोघरी गणपती हाणत नाही, ते आमच्याच घरी एकच गणपती असतो. आमच्या घरी म्हणजे कोयंड्यांच्या मूळ घरी. तर आज तुम्हाला दाखवतो आमचा कोयंडे महागणपती. चला. आणि हा आमचा कोयंडे महागणपती. आणि गणपती दिवशीच कलर मारतो आम्ही, बाहेरून हाणायला पण नाही गणपती, आम्हाला घरीच बनवावा लागतो. आणि गणपती दिवशीच कलर मारून, आणि तो पण शेंदूर कलर मारतो आणि पूजेला बसवतो. आणि आमचे पप्पा गणपती बनवता. हा, मीच गणपती बनवतो. आमच्या पप्पाने गणपती आणला का बनवला. तर मित्रांनो, हा आमचा खरंच खूप वैशिष्ट्य आहेत आमच्या गणपतीचे. आणि नवसाला पावणार आहे. तर आता आहे विठ्ठल टी शर्ट वाटा मंडळाची. बघूया लंबोदर. हे दाखव, माझ्या खायचा तर दाखव. हा, लंबोदर पुढसून दाखव. हा हा, जबरदस्त. आता घालून दाखव. चल, हळद हळद घालून दाखव. हा, घालून दाखवता ताबडतोब व्हायच्या आहे. हे काय या टायर्ड झाला व्याला. नाही नाही, टी शर्ट. हा, टी शर्ट वर घातल्या. हे माझा खाया. हा, ह्या बघा आमचा कोयंडे काय सार्वजनिक विकास कोयंडे मंडळ काम धाम. बघ, सार्वजनिक विकास कोयंडे आणि पाहुणे मंडळी विरवाडी. लंबोदर. हे आता माझा दाखवा. चला, हे लाईट लाव, लाईट लाव. हे माझा टी शर्ट. हे जे माझं टी शर्ट घे. हे बघ. आता विठ्ठलने टी शर्ट वाटले आमच्या मंडळाचे आणि आपण पण ताबडतोब घालून बघितल्या. आबाग बरोबर झाला, एकदम मस्त झाला. हा हा, लंबोदर बरोबर, एक नंबर. तर माझा मी घालून बघते. चला. हे दीपाली, कसा आहे टी शर्ट माझा? लय टाईट. हा, थांब मी दाखवतो. हे चांगला काय टाईट आहे तुमका? काय साईज कळली नाही? बॉडी वाढली माझी आई. नाही, ते कसं तू रोज ओव्हर साईज घालते ना, त्यामुळे तुला असं वाटतं टाईट. नाही, टाईटच झालं. टाईटच आधी. टाईट झाला. हात भिजलाय टाईट. गंधर्वाचं भारी आहे, भारी वाटतं गंधर्वाचं. हा, मला 42 हवा होता. 40 घेतलं, 42 हवा. हे कसं आहे? काय चांगलं आहे. पुढच्या वर्षी दुसरा आपण आरती करून घेऊ. आज आमच्या गणपतीची आरती दाखवतो तुम्हाला. दीपाली, चला आरतीला. चला, आरतीला आले सर्वजण. भावीजी, हा कुठे आहे? भावीजी, हा चला आरतीला. चला लवकर. हे चला विठ्ठल आरतीला. गंधर्व, चला आरतीला. हे आरतीला चला. जमले की नाही सर्व? सर्व आरतीला जमले. आता आरत सुरू होईल. हे पेटी नाही बुवा, विक्रम बुवा आज पेटी नाही लावत. पप्पा आमचे आरती घेतात आज.
आई घालते हे भावी आम्हाला प्रसादी कुठे आहे? काय आहे भावीकडे? काय आहे आज? काय आहे प्रसादी? काय आहे? काय आहे भावीला समजत नाही. हे काजू कतरी आहे आणि इकडे काय आहे? फ्रुट्स आहे. परी अरे हे काय आहे प्रसाद? काका प्रसादी काय आहे? आमका चिपूड दे. हे चिपूड देवा आमका, बाकी काय नको. चहा दोन देवा. आता आरती झाली, प्रसादी पण झाली. आता जेवायला बघायचं काय आहे ते. प्रसादी वाटणारे किचन रूम पर्यंत वाटतं सर्वांका. दीपाली भेटली की नाही? चिपूड भेटलो की नाही दीपाली का? हे भावी खाली काय तू? प्रसादी खाली की नाही? काय खाली? हा तूच संपव. तू वाटायला त्याच्यासाठी घेतेस तू, संपवायला. हे दे भाऊ. काय आहे? अंगूर. आज जेवायचा टाइम झालाय. हे चला जेव. भावी मनीष चला हात धुवा. चला जेव लवकर. हे गंधर्व चल अभि चल जेव. चला जेव. जिया चल हात धु. चल हे विठ्ठल चला जेव. चला सर्वजण. काय हवा? डाळ दे. हे देखा डाळ वाढा बाबा आधी. हा हा हे आई वाडा. आई वाट बघता. आज बाई इल्यामुळे खास गुलाबजाम बनवलेले आहे. गुलाबजाम, पनीर, चटणी, आंबोळे पण हा हा भाच्यांच्या आवडीचं सर्व झालेलं आज. ते चला ह्या साईडला पण पंगत वाडा. हे गंधर्व काय? गंधर्व काय हवा? मागून घ्या. बाय विठ्ठला काय हवा आता? हे आबा काय हवा? नको म्हणता काय? हे मनीष माई काय? अरे माई का वाडा कोणीतरी काहीतरी पनीर हा ना? भात होय आई का? मिक्स वाली मग खायची हवी तुका? पडवळची आधी आहे. गणपती जवळ काढूया ना. आधी गणपती जवळ काढा. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. हाँ चलो कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. हे दीपाली कुठे आहे? दीपाली स्वीट फॅमिली आमची कुठे राहील? हे इकडे राहा दीपा. बाईला वेंगुर्ल्यावरसून आणि आता जाणार आहे, त्यामुळे फोटोशूट चालू आहे. हे दीपाली ये ना फोटो काढूचा. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. कॅमेरामॅन रेडी आहे? तुम्ही रेडी राहा. हा मस्त बरोबर. हा एक नंबर. हा स्माइल द्या. हे चला आता फोटोशूट झाला. हे बायका पोचक कोण येतात? चला कोण येणार आहे? भावी. ओके हा चालेल. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. बायला बाय करा. चला बाय आता वेंगुर्ल्यात जाणार. काल आम्ही गेलो होतो वेंगुर्ल्यात. आता ती देवगडात दिली आणि आता जातात. पार्सल बाय बायला बाय. चला सिंधुदुर्गाचा राजा. हा चल खेळ. ओके हा
काय आहे? खाडी खाडी म्हणजे काय? लेक लेक. पॉन्ड. तर आता बायका आम्ही सोडलो आणि बायका बाय केलं आणि आम्ही आहे बंदरावरच येलो आणि हे सुंदर आमचा बंदर हा. इथे खूप म्हणजे एकदम वॉक कर तो पुढे पुढे चला जाय पुढे चलत जाईल, पुढेच जाईल तो, मागे येणार नाही परत. हे बघ इकडे बोट आहे. हा, या बोटने गेलो होतो मे महिन्यात आपण. हा, तिकडे समोर आमचं घर आहे. हे बघा त्या माडाच्या खाली. सीसीटीव्ही कॅमेरा दाखव. तिथे आहे सीसीटीव्ही. हा, आई बघत असते आमची. त्या माडाच्या खाली आमचं घर आहे. हे बघा. कुठला आमचा गाव? हा, समोरचा आमचा गाव होय ना. ह्यो समोर दिसता तो आमचं गाव हा आणि ह्यो ब्रिज हा. खरंच खूप भारी वाटतं आणि हिरवगार आमची विरवाडी हा. ही बघा पूर्ण हिरवगार. आणि नेटवर्क भेटत नाही घरी नेटवर्क भेटत नाही म्हणून दीपाली कॉल लाव का हाईला. 2 गावाच्या मध्ये काय आलं 2 गावांच्या मध्ये? हा ब्रिज आहे 2 गावांच्या मध्ये आणि पूर्ण हिरवगार विरवाडी आमची. फॅमिली जे आहे त्या व्लॉग वर बघत असतो. थँक्यू बोला. आमचे व्हिडिओ व्लॉग बघायला मजा वाटते की आपल्या गावातले कोणतरी बनवतात त्या निमित्ताने. थँक्यू बोल काका, आवर्जून आपले व्लॉग बघतात. थँक्यू बरं वाटलं. आमचं वाटतं आमचे कोण बघतच नाही की काय व्हिडिओ. सगळ्यांचे बघतो. हे हेंका पण दाखवा आमचे व्लॉग. आम्ही सगळे फॅमिलीज आहेत एकत्र बसून बघत असतो. ओके. आता पण आम्ही टाकलो ह्याचो मुंबई वंदे भारतून इलो ना, तो टाकलो तो बघा आवर्जून. हल्लीच टाकलं. आजचा दिवस आमचा खूपच भारी गेला. बाई पण घरी आली होती वेंगुर्ल्यावरून. विनय पार्थ आले होते. म्हणजे बाई म्हणजे माझी बहीण. या दोघांची आत्ते आणि आता गाडी पण आली. तिचा पण आवाज आहे ना. खरंच आजचा दिवस खूप गावी म्हणजे खूपच भारी वाटतं. आणि आज हा शेवटचा व्लॉग आहे आमचा. उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे. तर ही दोघंही वैतागली आहेत उद्या मुंबईला जायचं म्हणून. त्यांना गावी राहायचं आहे. अरे पण आणि या दोघांचं स्कूल आहे म्हणून मी जातो. मला सुट्ट्या आहेत. आणि आमच्या व्लॉगचा आम्ही इथे एंड करतो कारण ही खूप वैताग देत आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीला असंच ठेवा. भेटू आता स्वीट फॅमिलीच्या नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. आणि हा आमचा सुंदर गाव. चला बाय. हे चला, हे जमली आहे जिया.